साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली शहरातील डीएसपी गार्डन या गृहनिर्माण प्रकल्पातील ग्राहकांना पूर्वकल्पना न देता आणि विश्वासात न घेता स्मार्ट वीज मीटर बसवण्याचा प्रकार गुरुवारी दुपारी उघडकीस आलाय। या गृहनिर्माण प्रकल्पातील तब्बल 30 मीटर अदानी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना विश्वासात न घेता अचानक परस्पर बदलले। संतप्त ग्राहकांनी मीटर बसवणाऱ्यांना जाब विचारत काम बंद पाडले। मी संतोष नारायण तांबे डीएसपी गार्डनमध्ये आज आमचे मीटर बदललेत, पण कोणत्याही प्रकारची कल्पना आम्हाला दिली नाही। आम्ही इथे राहतो आहे, परंतु आता आम्ही सकाळी खाली आलो तर बघतो तर मीटर बदललेले आहे। मी रामचंद्र नामदेव भानुसे डीएसपी गार्डनमध्ये राहतो। आम्हाला कोणत्याही प्रकारची परवानगी न देता परवानगी न मागता आमचे मीटर बदलण्यात आले आणि आम्हाला पूर्वीचेच मीटर बसवून हवे आहेत। आम्हाला हे नवीन मीटरची परवानगी न देता बसवणे हा पूर्णपणे गुन्हा आहे। तर लवकरात लवकर आम्हाला जुनाच मीटर बसवून देण्यात आला। नागेश मगवेर आहे। माझे मीटर बदललं गेलं आज, पण मला कुठल्यापणे आधी कल्पना दिलं नव्हतं। मला आता जुनं मीटर बसून पाहिजे मीटर ते त्यांनी पुन्हा पूर्ववत जुने मीटर त्यांचे लावून द्यायचे आहेत लोकांचे। आणि लोकांना सुद्धा आव्हान आहे, जर तुमच्या बाबतीत असा प्रकार झालेला असेल तर सरळ पोलीस स्टेशनला या किंवा लोकप्रतिनिधींशी संपर्क साधा किंवा प्रसार माध्यमांशी संपर्क साधा।